आज आम्ही हरमल बिचाचेर पावलेले आसा। सोमवारी हो जो प्रकार जो आसा हो मोठ्या प्रमाणात हयसर मनयलो जाता। हांगा जी पालयेची तरंग आसतली त्यांची पालखी आसतली किंवा रवणाथ देवाची तरंग आसतली आणि त्यांची पालखी आसतली किंवा वारखंडची पालखी आणि तरंग अशा पद्धतीची आयज हे सगळे ह्या समुद्र किनाऱ्याचेर या आणि देवांचे पहिले स्नान जावप आणि स्नान जाल्या उपरांत मागीर जे भाविक जे आसा भक्तगण जे आसा ते मागीर स्नान करतात आणि ह्यो जो दर्या आसा ह्या दर्याचे एक प्रतीक म्हणून तांकां नारळ दिवन मागीर आयच्यान सगळे लोक जे आसा ते स्वच्छ जावप अशी एक परंपरा हयसर आसा। आणि पहिले आम्ही देवाचे तरंगात स्नान करतो। ब्राह्मणाचे बसतीत देवाचे पूजा पाठ जाता त्याच्या उपरांत आम्ही तरंगात स्नान करतो। देवातली जी मूर्ती आसा त्या मूर्तीचे स्नान जाता। त्याच्या उपरांत आमचे गावातले लोक आसा आमचे गांवकार आसा अन्य मानकारी आसा सेवेकारी आसा ते सगळे आज देवाचं दर्शन घेतात तीर्थ स्नान करतात आणि सगळ्यांक त्याचा तीर्थाचो लाभ जाता। त्या लागून गांव दूर दूरसून पेडण्यासून तर अख्ख्या वारखंडसून पालखी येता। पौष महिन्यातली जी अमावस्या असता त्याचा जो पर्व असता त्या पर्वाच्या तीर्थस्थान म्हणून या समुद्रात येता अशी एक आख्यायिका आसा। सगळ्या नद्याचा पाणी हयसर येऊन सामावता आणि एक पवित्र स्नान हयसर लोकांक करूंक मेळटा। आणि ही सोमवती अमावस्या जी आसा ते वर्सांसून 3-4 वर्सां एकदां येता आणि ह्या सोमवती लोक मोठ्या संख्येन म्हणजे आजूबाजूचे परिसर लोक जे असतात पाल्ये जावं केरी जावं हरमल जावं ह्या भागातले लोक मोठ्या संख्येन येतात आणि स्नान करतात। 4 वर्सांनी येयला महापर्व जशें की आमकां आज काशी वचपाची गरज ना त्याच पद्धतीचे आज तीर्थ जाल्ले आसा ते लोकांनी लाभ घेवंक जाय। थोड्या लोकांक खबर ना की हांगा कित्याक लागून भरता ही आणि अशा वेळी मोठ्या प्रमाणात जे भाविक असतात जे मांद्रे भाग मांद्रे हरमल मोरजी केरी पाले ह्या भागाचे लोक त्याच पद्धतीने पेडणे तालुक्यातील इतर गावातले वारखंड हसापूर इब्रामपूर या भागाचे लोक येऊन तीर्थस्नान करतात। पवित्र सो दीस सोमवती महोदय ह्या भागान ह्या 4 वर्सांन आयज योग महोदयचो इल्लो आसा आणि एक माझे भाग्य की आयज ह्या पवित्र पाण्यात पवित्र दिसा म्हाका न्हावपाची संधी मेळ्ळी। तर असंख्य जे आमचे ग्रामस्थ आसत तांकां सुद्दां आयज संधी मेळ्ळी आणि आयजचो जो असा म्हणतात की सोमवती महोदयाच्या निमित्तान पाणी हा एकदम पवित्र जाता आणि हेच्यान आंघोळ केल्या उपरांत एक आयुष्यात बरे दीस येतात किंवा जे काय संकट असतात आणि वाईट गोष्टी असतात ते ह्या आंघोळीच्या निमित्तान लांब वयतात कमी जातात।